हाय फ्रेंड्स, वेलकम बॅक टू आवर यूट्यूब चॅनल। तर फ्रेंड्स, दिवाळी फराळ या सिरीजमध्ये आज आपण बिस्किटांपेक्षाही खुसखुशीत आणि खारीपेक्षाही भरपूर असे लेयर्स असलेले गोड शंकरपाळे बघणार आहोत। आणि हे शंकरपाळे अतिशय सोपे आहेत आणि भरपूर अशा टिप्स सांगितलेल्या आहेत ज्यामुळे कोणी पण ही रेसिपी जर केली तर तुमची अजिबात बिघडणार नाहीये। त्याचबरोबर मी या रेसिपीमध्ये किलोचं प्रमाण त्याचबरोबर वाटीचं प्रमाणही सांगितलेलं आहे, त्यामुळे तुम्ही दोन्हीही प्रमाण यूज करून ही रेसिपी करू शकता। यासोबतच मी आणखीन भरपूर अशा टिप्स सांगितलेल्या आहेत ज्यामुळे हे शंकरपाळे खूप खुसखुशीत आणि भरपूर अशा लेयर्सवाले होतात। आणि तुम्ही ते व्हिडिओमध्ये आवाज तर ऐकताच आहेत, खूप मस्त असे खुसखुशीत झालेले आहेत हे शंकरपाळे। त्याचबरोबर शंकरपाळे भरपूर जणांचे बिघडतात, तेलात टाकल्याच्या नंतर विरघळतात, खुसखुशीत होत नाहीत किंवा कडक होतात। ह्या सर्व गोष्टींवरती मी टिप्स सांगितलेल्या आहेत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा। तर फ्रेंड्स, या ठिकाणी मी घेतलेला आहे 1 किलो मैदा। तर आज हे शंकरपाळे आपण 1 किलो मैदा वापरून बनवणार आहोत, म्हणजेच 1 किलो मैद्यापासून बनवणार आहोत। तर इथे वजनी प्रमाण जर म्हणलं तर 1 किलो मैदा आहे आणि जर वाटीचं प्रमाण जर म्हणलं तर माझ्याकडे एक मोठा असा बाउल आहे। त्या बाउलने मी 4 वाट्या मोजून हे पीठ घेतलेलं आहे, जे की बरोबर 1 किलो पीठ आहे। 1 किलो पीठ मी माझ्याकडच्या वाटीने किंवा एक पातीलं जे पण असेल जे तुमच्याकडे, त्याने 4 भागामध्ये डिवाइड होईल असं ते तुम्हाला मोजून घ्यायचं आहे। तर 4 वाट्या किंवा 4 डब्बे मी हे पीठ घेतलेलं आहे आणि हे पीठ आपल्याला छान असं मैदा चाळून घ्यायचं आहे, जेणेकरून आपले शंकरपाळे छान असे खुसखुशीत होतात। त्याचबरोबर त्यातला जो काही कचरा आहे तो पण निघून जातो। अशा पद्धतीने मी सर्व जे मैदा आहे तो छान असा चाळून घेतलेला आहे। त्यानंतर आपण याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकणार आहोत आणि 1 चमचा वेलची पावडर। तर कोणताही गोडाचा पदार्थ करायचा असेल तर त्यामध्ये चवीनुसार मीठ जर टाकलं तर त्या पदार्थाची जी चव आहे ती आणखीन जास्त वाढते। तर हे जे सर्व साहित्य आहे ते आपल्याला छान असं मैद्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे। त्यानंतर ज्या वाटीने मी मैदा मोजलेला आहे त्याच वाटीने आपल्याला तूप सुद्धा मोजून घ्यायचं आहे। तर मी इथे 1 किलो मैद्यासाठी 250 ml म्हणजेच पाव किलो एवढं तूप घेतलेलं आहे। आणि तुम्ही बघितलं असेल ज्या डब्याने मी 4 वाटी मैदा घेतलेला आहे तर तोच डब्बा यूज करून दाखवलेला आहे। तर त्याच डब्याने आपल्याला अर्धा वाटी भरेल इतकं आपल्याला तूप घ्यायचं आहे। जर वजनी प्रमाण म्हटलं तर 250 ml आणि जर मापाने जर म्हटलं वाटीच्या साहाय्याने तर ज्याने तुम्ही ज्या डब्याने मैदा मोजून घेतलाय त्याच डब्याने तुम्हाला अर्धा वाटी एवढं तूप घ्यायचं आहे। तर हे तूप आपल्याला छान असं कडकडीत असं गरम करायचे, अतिशय असं धूर येईपर्यंत छान कडकडीत गरम झालेलं तूप आपल्याला ह्या मैद्यामध्ये टाकायचं आहे आणि व्यवस्थित असं सगळीकडे मिक्स करून घ्यायचे। तर सुरुवातीला हे तूप थोडंसं गरम असतं, त्यामुळे चमच्याच्या साहाय्याने आपण याला मिक्स करून घेणार आहोत। त्यानंतर आपण हाताच्या साहाय्याने पूर्ण मैद्याला आपल्याला हे जे तूप आहे, जे तुपाचा मोहन आहे तो व्यवस्थित असा चोळून घ्यायचा आहे, जेणेकरून तो सगळीकडे व्यवस्थित लागेल आणि मैद्याच्या गुठळ्या आपल्याला अजिबात करून घ्यायच्या नाही आहेत। तर व्यवस्थित असा सगळ्या मैद्यामध्ये मी हे जे मोहन आहे तुपाचं ते व्यवस्थित असं छान असं चोळून घेतलेलं आहे, इथे तुम्ही बघू शकताय। आणि तुपाचं मोहन बरोबर झालं की आपले शंकरपाळे सध्या व्यवस्थित होतात आणि अजिबात बिघडत नाही। त्याचबरोबर तुम्ही ते बघू शकता तुपाचं मोहन बरोबर झालेलं आहे आणि जे आपलं पीठ आहे ते तुम्ही ते बघू शकताय हातामध्ये एकदम असं बांधल्याच्या नंतर पटकन त्याचा मुटका होतो, म्हणजेच आपलं तुपाचं मोहन बरोबर आहे। त्याच्यानंतर ज्या वाटीने आपण मैदा मोजलेला आहे तर 4 वाटी मैदा होता, तर त्याच वाटीने आपल्याला 1 वाटी पिठी साखर घ्यायची आहे। आणि वजनी प्रमाण जर म्हटलं तर 1 किलो मैद्यासाठी 400 ग्राम आपल्याला पिठी साखर घ्यायची आहे, म्हणजेच अर्धा किलोला 100 ग्राम कमी। तर वजनी प्रमाण पण समजलं असेल आणि वाटीचं प्रमाण पण समजलं असेल। 4 वाटी मैद्यासाठी 1 वाटी पिठी साखर आणि 1 किलो मैद्यासाठी तुम्हाला 400 ग्राम साखर घ्यायची आहे। आणि ज्या वाटीने आपण तूप मोजून घेतलेलं आहे, म्हणजेच त्या डब्याने अर्धा डब्बा तूप घेतलेलं होतं ना, तर सेम 250 ml आपल्याला दूध घ्यायचं आहे। तर तुम्ही ते पाणी सुद्धा यूज करू शकता, परंतु दुधामध्ये बनवलेले शंकरपाळे आणखीन जास्त टेस्टी आणि खुसखुशीत होतात। तर तुम्ही इथे बघू शकता ज्या डब्याने मी तूप मोजलेलं आहे त्याच डब्यामध्ये अर्धा वाटी मी इथे दूध घेतलेलं आहे। सेम तुपाचं प्रमाण आणि दुधाचं प्रमाण आपल्याला समान ठेवायचं आहे। त्यानंतर एका पातेल्यामध्ये हे साखर आणि दूध व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे। त्यानंतर
गॅसची फ्लेम आपल्याला कमी करायची आहे आणि हे तूप जे आहे आपल्याला साखर आणि जे दूध आहे ते व्यवस्थित आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. खूप जास्त गरम नाही करायचे, फक्त हलकं गरम करायचं आहे, जेणेकरून आपली जी साखर आहे ती पूर्णपणे दुधामध्ये विरघळेल इथपर्यंतच गरम करायचे. साखर दुधामध्ये विरघळली की गॅसची फ्लेम बंद करायची आहे आणि हे जे मिश्रण आहे हे आपल्याला रूम टेम्परेचरवरती पूर्णपणे थंड करून घ्यायचे. तर लक्षात ठेवायचे, गरम आणि कोमट यूज करायचं नाही, पूर्णपणे थंड झाल्याच्या नंतरच हे मैद्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे. जर तुपाचं मोहन जर व्यवस्थित असेल तरच आपले शंकरपाळे व्यवस्थित असे खुसखुशीत होतात. तूप जर कमी पडलं तर शंकरपाळे हे कडक होतात आणि तूप जर जास्त झालं तर शंकरपाळे हे तेलामध्ये टाकल्याच्या नंतर विरघळतात. तर तुपाचं मोहन हे अतिशय योग्य असलं पाहिजे, जसं तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगितले त्याप्रमाणे. तर इथे तुम्ही बघू शकताय, थोडं थोडं करून मी हे जे मिश्रण आहे हे आपल्या मैद्यामध्ये व्यवस्थित असं मिक्स करून घेते. एकदाच टाकायचं नाही आहे. हां, सगळं मिश्रण आपल्याला लागणार आहे, पण एकदाच टाकायचं नाही आहे, थोडं थोडं करून टाकायचं आहे. व्यवस्थित असं जे कणिक आहे ती आपल्याला छान अशी तिंबून घ्यायची आहे. तर खूप जास्त घट्ट आणि खूप जास्त पातळ नाही, एकदम मीडियम आपल्याला ही करायची आहे. आणि तुम्ही ते बघू शकताय, दुधाचं आणि साखरेचं मिश्रण पूर्णपणे लागलेलं आहे. एकदम 1 किलो मैद्यासाठी आपण बरोबर साहित्य घेतलेलं आहे, त्यामुळे अजिबात उरलेलं नाही आहे. आणि अशा याच्यामध्ये आपला जो कणिक आहे ती सध्या व्यवस्थित अशी मळून झालेली आहे. तर आता इथे एक टिप करायची आहे, जेणेकरून आपले शंकरपाळे आणखीनच जास्त खुसखुशीत आणि खारीपेक्षाही खस्ता होणार आहेत. तर त्यासाठी काय करायचं आहे, जो पण आपला खलबत्ता असतो त्याचा वरचा दगड घ्यायचा आहे आणि त्या खलबत्त्याने आपल्याला जो उंडा आहे तो छान असा ठेचून घ्यायचा आहे व्यवस्थित, साधारण 3 ते 4 मिनिट. यामुळे आपले जे शंकरपाळे आहेत ते खूप मस्त असे खस्ता आणि एकदम असे खुसखुशीत होतात आणि त्याला लेयरसुद्धा भरपूर पडतात. तर तुम्ही ते समोर नंतर बघणारच आहात. तर इथे तुम्ही बघू शकता 3 ते 4 मिनिट झालेले आहेत आणि मी व्यवस्थित असं त्याला छान असं ठेचून घेतलेलं आहे. परत एकदा तो उंडा आपल्याला व्यवस्थित एकदम मस्त असा मळून घ्यायचा आहे, एकजीव करून घ्यायचा आहे. तर मग बघू शकताय मस्त असं तिंबून घ्यायचं आहे आणि साधारण आपल्याला एक 10 ते 15 मिनिटासाठी याला रेस्ट करायला ठेवायचे. तर जर तुम्ही रेस्ट करायला नाही ठेवलं आणि डायरेक्ट शंकरपाळी बनवायला घेतलं तरी पण चालेल, परंतु मी इथे 10 ते 15 मिनिटासाठी रेस्ट करायला ठेवणार आहे. आणि कणकेचं जे टेक्स्चर आहे तुम्ही ते बघू शकता, मस्त झालेलं आहे परफेक्ट प्रमाणामध्ये. तर इथे 10 मिनिट झालेले आहेत आणि याला परत एकदा व्यवस्थित आपल्याला हाताने मळून घ्यायचं आहे, फक्त 2 मिनिटासाठी, जास्त नाही. त्यानंतर लगेचच आपण शंकरपाळी बनवायला घ्यायचं आहे. तर शंकरपाळी बनवायला घेण्याच्या आधी साईडला तेल पण आपल्याला गरम करायला ठेवायचं आहे पॅनमध्ये आणि 3 ते 4 पोळ्यांची कणिक आपल्याला एकदाच घ्यायची आहे. मोठा असा बॉल करून घ्यायचा आहे. त्याला मी व्यवस्थित असं मळून घेतले, तुम्ही ते बघू शकताय. आणि गोलाकार हातावरती मी थापून घेत आहे आणि आता आपल्याला शंकरपाळी लाटायची आहे. तर इथे तुम्ही बघू शकताय मस्त असं मी तयारी करून ठेवलेली आहे. पोळीपाटावरती जो कणिक आहे ते आपल्याला व्यवस्थित त्याची पोळी आपल्याला लाटून घ्यायची आहे. आणि पोळी लाटत असताना खूप जास्त पातळ आणि खूप जास्त जाड पण नाही करायची. आणि इथे तुम्ही बघू शकताय मी वेगळ्या पद्धतीने मी शंकरपाळी लाटत आहे. यामुळे शंकरपाळीला भरपूर असे लेयर्स येतात आणि एकदम खस्ता आणि खुसखुशीत होतात. तर भरपूर अशा टिप्स सांगितलेल्या आहेत ज्यामुळे तुमचे शंकरपाळे 101% खुसखुशीत होणार आहेत. तर इथे तुम्ही बघू शकताय व्यवस्थित जशी आपण घडीची पोळी करतो सेम त्या पद्धतीने मी त्याचा कणिक बनवून घेतलेली आहे आणि याला व्यवस्थित असं लाटून घ्यायचं आहे. तर जसं सांगितलं तसं खूप जास्त पातळ पण नाही आणि खूप जास्त जाड पण नाही. जर तुम्ही खूप जास्त पातळ जर शंकरपाळे बनवले तर ते कडक होतात आणि जर जाड बनवले तर ते तेलामध्ये व्यवस्थित तळल्या जाणार नाही. त्यामुळे आपल्याला एकदम मीडियम शंकरपाळी बनवायची आहे. त्याची जाडी मी तुम्हाला नंतर दाखवेल व्हिडिओमध्ये, समोर तुम्ही बघणारच आहात. तर तुम्ही ते बघू शकता त्याच्या ज्या साईडच्या ज्या कडा आहेत त्या आपण काढून घेतलेल्या आहेत, जेणेकरून आपल्या शंकरपाळ्याला व्यवस्थित आणि एकसारखा आकार येईल. तर इथे तुम्ही बघू शकता मस्त असे मी स्क्वेअरमध्ये उभ्या आणि आडव्या लाईन करून घेणार आहे. जसा तुम्हाला शेप हवा असेल, लहान, मोठे किंवा त्रिकोणी, अशा पद्धतीने तुम्ही शंकरपाळे करू शकता. तिथे तुम्ही बघू शकताय. चला तर मग मी मस्त असे अर्धा सेंटीमीटर एवढे मी शंकरपाळे बनवून घेते. तुम्ही ते बघू शकता मस्तपैकी आपले संपूर्ण शंकरपाळे मी करून घेतलेले आहेत आणि त्याची जाडी सुद्धा मी तुम्हाला दाखवते.
आणि आल्हाद एकदम निघतात. म्हणजे यातला आपण तुपाचाही वापर केलेला नाही आहे, नाही मैद्याचा वापर केलेला आहे, तरी सध्या ते पोळपाटाला अजिबात चिटकत नाही आहेत. एकदम सहज निघतात आणि त्याची जाडी तुम्ही बघू शकताय. आणि तळायच्या आधीच त्याची जे खस्ता पण दिसत आहे तुम्हाला, भरपूर असे लेयर्स पण आलेले आहेत. आणि मी तुम्हाला परत एकदा छान अशी मी शंकरपाळी कसे लाटायचे हे दोनदा दाखवत आहे, तर तुम्ही ते बघू शकता व्हिडिओमध्ये. आणि जे प्रमाण आहे ते आपण योग्य घेतलेलं आहे. परत एकदा मी तुम्हाला प्रमाण सांगते. 1 किलो मैद्यासाठी आपण 400 ग्राम साखर घेतलेली आहे, 200 ml दूध घेतलेलं आहे आणि त्याचप्रमाणे 200 ml आपण तूप घेतलेलं आहे. हे झालं वजनी प्रमाण. जर वाटीचं प्रमाण जर पाहिजे असेल तर 4 वाटी भरपूर गच्च भरलेला मी मैदा घेतलेला आहे. ज्या वाटीने मैदा मोजलेला आहे त्याच वाटीने आपल्याला अर्धा वाटी तूप घ्यायचं आहे आणि 1 वाटी आपल्याला पिठी साखर घ्यायची आहे. आणि ज्या वाटीने आपण तूप मोजलेलं आहे म्हणजेच अर्धा वाटी तेवढंच आपल्याला दूध घ्यायचं आहे, म्हणजेच 250 ml. तर हे झालं सगळं प्रमाण. म्हणजे मी तुम्हाला वजनी प्रमाणामध्ये पण सांगितलेलं आहे आणि वाटीच्या प्रमाणामध्ये पण सांगितलेलं आहे. तर मी हे 1 किलो मैद्याचे शंकरपाळे बनवलेले आहेत. जर तुम्हाला अर्धा किलो मैद्याचे शंकरपाळे बनवायचे असतील तर तुम्ही सेम वजन, म्हणजे मी जे माप सांगितलेलं आहे ते सेम, फक्त तुम्हाला अर्ध्या क्वांटिटीमध्ये घ्यायचं आहे. सगळं जे प्रमाण आहे ते अर्ध्या क्वांटिटीमध्ये घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघितलं असेल मी व्यवस्थित असे शंकरपाळे बनवून घेतलेले आहेत. एक 4 ते 5 पोळ्यांचे शंकरपाळे तुम्ही एकदाच बनवून ठेवले एका मोठ्या डिशमध्ये आणि नंतर फ्राय करायला घेतले तरी पण चालतात, ते अजिबात चिटकत नाही आहेत. तर इथे तुम्ही बघू शकता पॅनमध्ये तेल पण आपलं गरम झालेलं आहे आणि व्यवस्थित असे शंकरपाळे आपण तेलामध्ये सोडून घ्यायचे आहेत. तुम्ही उलथण्याच्या साहाय्याने सुद्धा टाकू शकतात आणि उलथणं किंवा चमच्याच्या साहाय्याने आपल्याला हे व्यवस्थित असे फिरवून घ्यायचे. शक्यतो छोट्या साईजचा चमचा यूज करा, जेणेकरून आपले शंकरपाळे तुटणार नाहीत आणि व्यवस्थित सगळीकडून समान म्हणजे साईजवरती, कलरवरती आपल्याला ते छान असे फ्राय करून घ्यायचे आहेत. इथे तुम्ही बघू शकताय छान असा बिस्किटांसारखा गोल्डन कलर आला की शंकरपाळे आपले मस्त असे फ्राय झालेले आहेत. तुम्ही ते बघू शकता. ते आपण तेलातून बाहेर काढून घेऊया. आणि लेयर्स पण भरपूर अशा पडलेल्या आहेत, तुम्ही बघू शकताय. तर हे जे शंकरपाळे आहेत ते तळलेले शंकरपाळे आपल्याला एका चाळणीमध्ये काढून घ्यायचे आहेत, जेणेकरून त्यातलं जे तेल आहे ते खाली निचरेल. परंतु हे अजिबात तेलकट झालेले नाही आहेत आणि खूप कमी तेल म्हणजे याने घेतलेलं आहे. तुम्ही ते बघितलं असेल, अजिबात एक थेंब सध्या तेलाचा पडलेला नाही आहे, एवढे कमी तेलकट झालेले आहेत हे. तर अशा पद्धतीने मी संपूर्ण आपले जे शंकरपाळे आहेत ते बनवून घेतलेले आहेत. खूप टेस्टी झालेले आणि एकदम खुसखुशीत आणि मस्त असे खारीसारखे भरपूर लेयर्सचे शंकरपाळे आपले बनून तयार झालेले आहेत. तुम्ही ते बघू शकताय. कलर सध्या एकदम सुरेख आलेला आहे. त्याचबरोबर तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा आणि साईडला तुम्ही व्हिडिओमध्ये आवाज ऐकतच असाल. भरपूर असे खुसखुशीत झालेले आहेत आणि मी तुम्हाला इथे तोडून पण दाखवते. तर त्याची साईज तुम्ही बघू शकता, डबल झालेली आहे. त्याचबरोबर हाताने कुस्करल्याच्या नंतर इझिली ते हे होतात, मस्त असे खुसखुशीत झालेले आहेत. तुम्ही ते बघू शकता. तर फ्रेंड्स, कशी वाटली तुम्हाला रेसिपी नक्की सांगा. रेसिपी जर आवडली असेल तर रेसिपीसाठी लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि दिवाळी सिरीजच्या पूर्ण रेसिपी पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. थँक्यू फॉर वॉचिंग.